श्रावण महिन्यामध्ये धपाटी बनवले जातात. खूप छान टेस्टी लागतात या महिन्यामध्ये. तर वेगवेगळ्या भाज्या घालून पण बनवतात किंवा साधी सिंपल पण बनवतात धपाटी. तर मी आज शेपूची भाजी घालून धपाटी बनवणार आहे. खूप छान टेस्टी खमंग अशी धपाटी बनणार आहेत. तर खूप सोपी रेसिपी आहे. या महिन्यामध्ये नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा. कारण की श्रावण महिन्यामध्ये शेपूची भाजी जास्त प्रमाणात असते. त्यामुळे टेस्ट पण फार छान असते या शेपूची भाजीला. म्हणून खमंग अशी शेपूची धपाटी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग आता आपण शेपूची धपाटी बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाच बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे मी एक पेंडी शेपूची घेतलेली आहे. स्वच्छ नीट करून धुवून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शेपूची भाजी हवी आहे. तर या भाजीमध्ये मी देठांचा पण समावेश केलेला आहे, कारण की देठामध्ये जास्त चव असते. म्हणून देठे शक्यतो तुम्ही नक्की वापरा, कारण की निबर असतात ते देठे काढून टाकायचे आहेत आणि कोवळे आहेत ती घ्यायची आहेत. तर देठामुळे फार छान ही धपाटी लागणार आहेत. आता आपण ही शेपूची भाजी कट करून घेऊया. तर जेवढी बारीक होता होईल तेवढी बारीक कट करून घ्यायची आहे. तर मी याआधी भरपूर अशा रेसिपी धपाट्याच्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर अशा प्रकारे इथे आपली सर्व भाजी कट करून झालेली आहे. तर आता आपण मिरचीचा ठेचा बनवून घेऊया. तर धपाट्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला हिरवी मिरचीचा वापर करायचा आहे. तर 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आता लसूण भरपूर घालायचा आहे. तर धपाटी म्हटलं की हिरवी मिरची आणि लसूण आलाच. तर लसूण आणि हिरवी मिरचीचा वापर भरपूर करायचा आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर आता हे छान बारीक करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण मस्त अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर बाजूला ठेवून देऊया. तर इथे मी खोलगट भांड्यामध्ये शेपूची भाजी घातलेली आहे. तर आता आपण धपाट्याचं पीठ छान मळून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी ज्वारीचं पीठ. नंतर घेतलेलं आहे मी अर्धी वाटी बेसन आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. तर जास्त पीठ इथे ज्वारीचं वापरायचं आहे आणि दोन्ही समप्रमाणात बेसन आणि गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धी अर्धी वाटी. तर आता आपण यामध्ये मसाले ॲड करूया. तर हळद अर्धा चमचा घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि 2 ते 3 चमचे तीळ घातलेले आहेत. तर तिळाशिवाय धपाट्याला चव येणारच नाही, म्हणून इथे तीळ घालायचे आहेत आणि जिरे पावडर अर्धा चमचे आणि 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. तर आता मी इथे खूप छान खमंग लागण्यासाठी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. नंतर इथे मी ओवा घालत आहे. तर 1 चमचा भरून ओवा घातलेला आहे हातावरती चुरून आणि जी आपण मिरची लसूणची पेस्ट केली होती ती घातलेली आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व पीठ मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर कांदा घालायचा नसेल तर तुम्ही घालू नका, कारण की मला कांदा फार आवडतो शेपूच्या धपाट्यामध्ये, म्हणून मी इथे घातलेला आहे. तर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरचीची पेस्ट बनवली होती त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी या मिश्रणामध्ये ओतलेलं आहे. तर आता आपण थोडं थोडं पाणी करून हे पीठ छान मळून घेऊया. तर जास्त सैलसर पण मळायचं नाही किंवा जास्त घट्ट पण मळायचं नाही. आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे मीडियम. तर लक्षात ठेवा एक छोटीशी टीप, धपाट्याचं पीठ असो किंवा थालीपीठचं पीठ असो, तर हे पिठे मळल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर ते भुसभुशीत होतं आणि नंतर त्याची धपाटी बनणार नाहीत, पातळ होतं पीठ. म्हणून पटकन आपल्याला पीठ मळल्यानंतर लगेचच धपाटी बनवायची आहेत. तर आता थोडंसं तेल लावून मी बाजूला ठेवलेलं आहे. तर आता इथे आपण पाणी घेतलेलं आहे आणि एक सुती कापड घेतलेलं आहे. पाण्यामध्ये भिजवून आपल्याला हे कापड पोळपाटावरती ठेवायचं आहे आणि थोडंसं पाण्याचा हबका मारायचा आहे. पाण्याने ओलं करायचं आहे हा कपडा. आणि आता धपाटं जेवढं तुम्हाला मोठं छोटं बनवायचं आहे तेवढा तुम्ही गोळा घेऊन पाण्याचा हात लावून तुम्ही हे धपाटं थापायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथे पाण्याचा थोडा थोडा हात लावून हे धपाटं थापून घेते. तर हे धपाटं मी एकदम पातळ बनवत आहे, असं थापायचं आहे पातळ. तर जेवढं पातळ धपाटं बनेल तेवढं खायला टेस्टी पण लागेल. जाड झालं तर धपाट्याला टेस्ट लागणार नाही.
तर अशा प्रकारे मी इथे थापून घेतलेलं आहे. भाजी पण किती सुंदर दिसत आहे वरतून बघू शकता. वरतून मी तीळ लावलेलं आहे. तर तिळाचा वापर मी जास्त केलेला आहे कारण की छान खमंग लागतात धपाटी. अशा प्रकारे आपण इथे होल पाडलेले आहेत धपाट्याला आणि धपाटे खमंग आणि छान टेस्टी लागण्यासाठी इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे. लोखंडी तव्यामध्ये धपाटी छान लागतात भाजल्याने म्हणून इथे तेल घातलेलं आहे. तर आता आपण हा कपडा अलगद असा घालायचा आहे. वरतून पाण्याचा शिंतोडा देऊन हे कापड अलगद काढायचं आहे. तर आता हे कापड आपण काढून घेऊया. तर बघू शकता मस्त असं हे कापड निघत आहे. बिलकुल चिटकलेलं नाही धपाटं. तर आता आपण तेल सोडूया बाजूने आणि मधी पण होलामध्ये म्हणजे धपाटं छान मस्त असं भाजलं जाईल. तर जी शेपूची भाजी आपण चिरून घातलेली होती ती किती मस्त दिसत आहे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपण एक बाजू भाजलेली आहे खालून. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही धपाटं बनवसाल, जेव्हा आपण तव्यामध्ये घातलं जाईल, तेव्हा धपाटं थोडंसं खाली चिटकते. त्यामुळं पहिल्यांदा काढताना जरा अवघड जाते. म्हणून हलकंसं आपल्याला उलटण घालून हे धपाटं काढून घ्यायचं आहे. तर पहिलं चिटकते, नंतरची धपाटी भाजतो आपण ते चिटकणार नाहीत. तर अशा प्रकारे आपलं पहिलं धपाटं भाजून झालेलं आहे. तर आता दुसरंही मी धपाटं भाजून घेते. तर लगेचच धपाटं भाजलं जातं कारण की लोखंडी तव्यामध्ये खूप छान टेस्टी लागते म्हणून मी इथे लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. तर आता आपण तेल सोडूया आणि आता दोन्हीही बाजूंनी छान असं खरपूस भाजून घेऊया. तर यामध्ये मी कांदा घातलेला आहे. कांद्याने खूप छान टेस्ट लागते धपाट्याला म्हणून इथे मी कांद्याचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे आपले 2 धपाटे इथे भाजून तयार आहेत. तर अशा प्रकारे जे बाकीचं पीठ जे राहिलेलं होतं त्याची सर्व मी धपाटी इथे बनवून घेते. खूप छान मस्त अशी लुसलुशीत धपाटी बनलेली आहेत आपली. तर थापताना पण मस्त येते कारण की पीठ पण छान आपलं इथे तयार झालेलं आहे. तर ही धपाटी कडक भाजली तरी चालतील किंवा एकदम लुसलुशीत भाजली तरी चालतील कारण की कडक पण धपाटी खूप छान लागतात. तर अशा प्रकारे इथे आपली सर्व धपाटी बनवून तयार झालेली आहेत. तर बघू शकता कलर पण किती मस्त आलेला आहे हिरवागार शेपूच्या भाजीमुळे आणि खमंग अशी सुवासिक झालेली आहेत कारण की शेपूच्या भाजीमध्ये तर स्मेल असतोच कारण की खूप छान स्मेल येतो शेपूच्या भाजीचा म्हणून मला शेपूची धपाटी खूप आवडतात आणि कलर पण किती छान आलेला आहे बघू शकता एकदम लुसलुशीत अशी झालेली आहे धपाटी ओटाने खाईल अशी. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. श्रावण महिन्यामध्ये ही रेसिपी बनवली जाते धपाट्यांची शेपूची भाजी घालून किंवा वेगवेगळ्या भाज्या घालून. पण या महिन्यामध्ये जर तुम्ही धपाटी बनवली तरी आपण प्रत्येक वेळी बनवतो तशी टेस्ट येणार नाही. पण या महिन्यामध्ये जर धपाटी बनवून खाल्ली तर खूप छान टेस्ट येते. म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करा धपाट्याची. तर ही धपाटी तुम्ही लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. तर अशा प्रकारे मी श्रावण महिना स्पेशल धपाट्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली? कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.